नमस्कार जळगाव आयकॉन खानदेशच्या या सुपीक भूमीत स्वतःच्या कार्यकर्तृत्वाला ज्यांनी स्वानुभवातून आकार दिला ज्यांनी लोखंडाचे घाव सहन केले चटके सहन केले आणि स्वतःचं एक वेगळं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि अशा अनेक प्रयत्नांना प्रामाणिकपणाची जोड देऊन नैतिक मूल्यांची जोड देत ज्यांनी स्वतःचा एक अवकाश निर्माण केला अशा इतरांसाठी आदर्श ठरू पाहणारे आणि स्वतःच्या कार्यकक्षा रुंदावत नेणारे आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करणारे असे अनेक हिरे या खानदेशच्या सुपीक भूमीत आहेत आणि अशा या विखुरलेल्या सगळ्या व्यक्तिमत्वांना एकाच व्यासपीठावर आणून जगासमोर या कार्यकर्तृत्वाचं चांदणं भरून भरून देणाऱ्या जळगाव आयकॉन या वेब सिरीजद्वारे आम्ही आपणासमोर घेऊन येत आहोत खानदेशच्या या सुपीक भूमीतल्या विविध क्षेत्रातल्या कर्तृत्ववान अशा व्यक्तिमत्वांची मालिका यशोगाथा करारी आणि भरारी कर्तृत्वाची जळगाव आयकॉन. कष्टाच्या भाकरीला मूल्यांची जोड आणि करारी बाणा घेऊन भरारी कर्तृत्वाची तोडीस तोड आजच्या भागात जळगाव आयकॉनच्या या स्वर्णिम भागात पाहूया स्कल्पचरच्या दुनियेमध्ये धातुकलेच्या क्षेत्रामध्ये रमणारे रमाकांत सूर्यवंशी या अवलियाची ही गोष्ट. रमाकांत सूर्यवंशी जळगावच्या शिवाजीनगर भागामध्ये एका छोट्याशा झोपडीवजा खोलीत स्वतःला कोंडून घेऊन 16 तास आपल्या कुटुंबियांसमवेत भट्टीसोबत आणि धातुकलेसोबत रमणारा हा अवली 1980 दशकामध्ये जे स्कूल ऑफ आर्टच्या मुंबई येथून कलेचं प्रशिक्षण घेऊन उपजीविकेसाठी बाहेर पडलेला रमाकांत सूर्यवंशी हा तरुण 80 दशकात मुंबईत येतो काय आणि धातुकलेच्या क्षेत्राच्या ओढीनं पुन्हा आपल्या गावाकडे येऊन या मातीमध्ये रमतो काय सारच अवर्णनीय. आणि पाहता पाहता स्कल्पचर धातुकला ट्रॅडिशनल ब्रोन्झ ऑफ खानदेश या नावानं या खानदेशला ओळख निर्माण करून देणारे रमाकांत सूर्यवंशी यांनी आपल्या धातुकलेच्या क्षेत्रात स्कल्पचरच्या क्षेत्रात मद्रास असेल बेंगलोर असेल संपूर्ण भारतातली पारंपरिक ट्रॅडिशनल ठिकाणं असतील या कलेच्या क्षेत्रात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध गौरव प्राप्त केले विविध पातळीवर शासकीय पातळीवर त्यांचा सन्मान देखील झाला तरीही कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा माणूस जळगावच्या या मातीत रमला आणि आजही त्याचे पाय जमिनीवरच आहेत आणि गवसणी मात्र आकाशाकडे. माझा जन्म धुळ्याचा 1955. मी धुळ्याला लहान असताना 3 ते 4 पासून मला चित्र तयार करण्याचा खूप छंद होता. अभ्यासाच्या वयांवर सुद्धा मी चित्र काढून ठेवल्यामुळे मला शिक्षकांकडून खूप मार मिळायचा. घरातले लोकसुद्धा रागवायचे. पावसाळा सुरू झाला की पावसाच्या पाण्यामुळे जे अंगणात चिखल तयार व्हायचा त्या चिखलापासून मी गणपतीच्या मूर्ती तयार करायचो. मी जरी सुंदर मूर्ती बनवल्या तरी त्यासाठी मला घरातून खूप त्रास सहन करावा लागायचा. आई वडील मारायचे. मातीचं सगळं चिखल केल्यामुळे त्यांना असं वाटायचं की घर खराब झालं. बराच त्यांनी प्रयत्न केला की हा माझा जो छंद आहे हा सुटेल पण तो दिवसेंदिवस वाढतच गेला. आणि माझी जी सुंदर चित्र बघून आमचे ड्रॉइंगचे शिक्षक होते त्यांनी मला त्यावेळेला जे स्कूल ऑफ आर्टचं नाव सांगितलं होतं.
त्यावेळी त्यांनी जेव्हा ते मला जे जे स्कूलचं नाव सांगितलं ते दगडावर कोरल्यासारखं माझ्या हृदयावर कोरलं गेलं आणि तेव्हापासून मला एकच ध्यास लागला की माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर 11वीचं मी जे जे स्कूलला जाणार आणि त्यानुसार मी जे जे स्कूलला अतिशय कठीण परिस्थितीमध्ये ॲडमिशन घेतली. जे जे स्कूलला शिक्षण घेत असताना प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये जी धातूची शिल्प मला पाहायला मिळाली तेव्हा मला असं वाटलं की आपल्या भारतात इतकं चांगलं काम करणारे पूर्वी कारागीर होते आणि हे जे दुर्लक्षित झालेलं काम आहे धातू शिल्पकलेचं ते आपण करावं असं मला त्यावेळेला वाटलं. आणि 1980 साली मी जळगावात परत आल्यानंतर त्यावेळेपासून आजपर्यंत मी माझं धातू शिल्पकलेचं काम करतो आहे. हे काम करत असताना सुरुवातीला अनंत अडचणी आल्या, त्या सर्व अडचणींवरती मात करत करत आज इथपर्यंत मी आलो. आज मला भारत सरकारचं नॅशनल अवॉर्ड, शिल्पगुरु अवॉर्ड जरी मिळालेलं असलं तरी सुरुवातीचा काळ इतका खडतर होता, अनेक अनेक दिवस प्रयत्न करून त्यात मला यश मिळत नव्हतं, पण मी त्याचा पिछा सोडला नाही. अशा परिस्थितीमध्ये मला माझी पत्नी रेखा हिने खूप सहकार्य केलं, ती घरातलं काम करून मला माझ्या कामात मदत करायची आणि आज आमच्या घरात माझी दोघं मुलं आणि माझी पत्नी मी आम्ही सर्व मिळून हे धातुशिल्पकलेचं काम करतो आहे. आज जे आमच्याकडे काम होतं ते भारतात कुठेही होत नाही. आमच्या कामाचं जे खासियत अशी आहे की याच्यामध्ये जे काम आम्ही मेहनामध्ये करतो ते अखंड असतं, त्यात जॉईंट कुठेही नसतो आणि ओतकाम झाल्यानंतरसुद्धा त्याच्यावर आम्ही जे प्रक्रिया करून त्याला पौराणिक टच देतो त्याच्यामुळे ते हजारो वर्षापूर्वीची जी शिल्प आहेत तसंच ते काम वाटतं. आजपर्यंत अनेक माझी शिल्प बनवली आहेत ती पैशासाठी मला व्यापाऱ्यांना विकावं लागली, पण मला नेहमी असं वाटतं की ह्या प्रपंचात आणि ह्या ही जी जत्रा आहे दुनियेची ह्या जत्रेत हरवलेली माझी जी शिल्प आहेत ती माझ्या मुलांसारखी आहेत आणि ही माझी जी जत्रेत हरवलेली जी मुलं आहेत ती मला परत भेटतील का असं मला सारखं वाटत राहतं. आणि सगळ्यात आधी माझं एक शिल्प मला बघायला मिळालं ते नाशिकला वैशंपाय ज्वेलर्स यांच्याकडे, त्यांनी मला एका कामासाठी बोलवलं होतं. मी तिथे गेल्यानंतर त्यांनी मला त्यांची काही शिल्पं दाखवली त्यांच्या संग्रहात असलेली, तर त्यांच्या संग्रहात एक दशभुजा गणेश जो होता तो मी तयार केलेला होता आणि तो एका व्यापाऱ्याला मी विकलेला होता त्यांच्या भेटीच्या आधी, तर त्या व्यापाऱ्याने त्यांना तो गणेश 500 वर्षापूर्वीचा जुना म्हणून दिलेला होता. ज्यांना मी सांगितलं की हा गणपती मी बनवलेला आहे पण त्यांचा विश्वास बसत नव्हता, पण जेव्हा मी त्यांना काही त्याच्यावर असलेल्या विशिष्ट प्रकारच्या ज्या आमच्या खुणा असतात त्या सांगितल्या तेव्हा त्यांची खात्री पडली की तो गणेश मी बनवलेला आहे. हे माझं शिल्प जे गणेश शिल्प हे पहिल्यांदा मला बघायला मिळालं जे माझ्यापासून दूर गेलेलं होतं. याच्यानंतर लोकप्रभा अंकामध्ये एक गणपतीचं चित्र प्रकाशित झालेलं होतं, गणपतीविषयीचा लेख होता त्यात ते चित्र छापलेलं होतं. तो गणपती आज फ्रान्समध्ये एका संग्राहकाकडे आहे. तो 21 हातांचा गणेश मी एका पुण्याच्या व्यापाऱ्याला विकला होता आणि त्या पुण्याच्या व्यापाऱ्याने त्यांना तो दिला होता. मनात एक अशी कल्पना आहे की मोहंजोदाडोच्या काळातली जी शिल्पकला आहे ह्या शिल्पकलेचं मी पुनरुज्जीवन करण्यासाठी संपूर्ण माझं आयुष्य पणाला लावलं आणि ही जी शिल्पकला आज मी अवगत केली ती शिल्पकला आज पुढच्या पिढीकडे जावी अशी माझी इच्छा आहे. आजपर्यंत माझ्या हातून जी अप्रतिम अशी जी काही शिल्पं झालेली आहेत त्या शिल्पांचं एक म्युझियम व्हावं. जैन, बौद्ध आणि हिंदू ह्या 3 विषयांवर आधारित 300 शिल्पं बनवण्याचा माझा निर्धार आहे आणि ती शिल्पं तयार झाल्यावर त्याचं एक सुंदर म्युझियम स्थापन करण्याचा विचार मनामध्ये आहे. भारत सरकारने नुकतीच माझी
संपूर्ण भारतातल्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये आणि वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये त्यांना डिझाईन शिकवण्यासाठी, त्यांना नवीन आकृती तयार करून देण्यासाठी माझी नियुक्ती केलेली आहे. जेव्हा आपण एखादं कुठलंही काम सुरू करतो, जसं मी माझं शिल्पकलेचं काम सुरू केलं, तेव्हा ते अशक्यप्राय असं मला वाटायचं. एक वेळ तर अशी होती की माझ्याकडे बोतकाम करायलासुद्धा पैसे नव्हते. मी घरातली भांडी फोडून माझ्या धातूच्या ज्या मूर्ती आहेत त्या पूर्ण केल्या आणि त्याच मूर्तींना नॅशनल अवॉर्ड शिल्पगुरु पुरस्कार मला मिळालेला आहे. अनंत अडचणी आल्यानंतरसुद्धा मी ते काम करत राहिलो आणि जितका मोठा विरोध, जितकी मोठी अडचण माझ्यापुढे आली, तितकाच मी जास्त त्याच्यामध्ये इन्वॉल्व झालो आणि हे काम मी आज अशक्यप्राय वाटणारं काम करून दाखवलं. हाच नियम सगळीकडे लागू पडतो की ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या नवीन पिढीला काही कुठल्याही प्रकारचं काम करायचं असेल, जर तुम्ही शेवटपर्यंत त्या कामाच्या मागे राहिलात तर अशक्यप्राय वाटणारं काम एक दिवस तुम्हाला पूर्णपणे आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. अशा या कलंदर व्यक्तिमत्वाला, सच्छील कलावंताला जळगाव आयकॉनतर्फे मानाचा मुजरा.